नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोपान जाधवर लर्न विथ सोपान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा की जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग इयत्ता 5वी विषय इंग्रजी स्कॉलरशिप महत्त्वाचा घटक आज आपण पाहणार आहोत, तो म्हणजे ग्रीटिंग्स. ग्रीटिंग्स म्हणजे शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, हा घटक तुमच्या खूप आवडीचा आहे. बघा, आपल्या मित्राचा आपल्या मैत्रिणीचा ज्यावेळी बर्थडे असतो त्यावेळी आपण शुभेच्छा देतो आणि मग अशा शुभेच्छा कशा द्यायच्या हे आपल्याला याच्यामधनं शिकायचं आहे. 6.1 6.1 असं युनिट आहे. बघा, मराठी भाषा आणि मराठी भाषेमध्ये आपण बघतो वेगवेगळ्या प्रकारे अभिवादन करतो. त्याचप्रमाणे इंग्रजी भाषेमध्ये सुद्धा प्रसंगानुसार, आता प्रसंगानुसार म्हणजे काय तर सिच्युएशननुसार काय प्रसंग आहे त्या प्रसंगानुसार आपल्याला अभिवादन करावं लागतं आणि त्याचं ज्ञान विद्यार्थ्यांना असणं गरजेचं आहे. म्हणून कोणत्या प्रसंगी कशा प्रकारे इंग्रजीमध्ये अभिवादन करायचं, शुभेच्छा द्यायच्या याची माहिती असणं गरजेचं आहे आणि त्यासाठी अशा प्रकारच्या अभिवादनाचा योग्य तो सराव आपण करणं गरजेचं आहे. बघा, इयत्ता 1ली पासून इयत्ता 5वी पर्यंत आपल्या पुस्तकामध्ये काही डे टू डे सिच्युएशन आहेत. बघा, म्हणजे काही दैनंदिन जीवनातील प्रसंग आहेत. आता उदाहरणार्थ बघा, सपोज यू मीट युअर टीचर ॲट 9 o'clock AM मीन्स मॉर्निंग. सकाळी 9 वाजता जर तुम्ही तुमच्या शिक्षकांना भेटला, व्हॉट विल यू से, तुम्ही काय म्हणणार? बघा, तर काय म्हटलंय, 9 o'clock AM. AM मीन्स मॉर्निंग, अँटीमेरिडियम सकाळी. मग सकाळी जर 9 वाजता तुम्ही टीचरांना भेटला तर तुम्ही काय म्हणणार? साधी गोष्ट आहे, हा प्रसंग काय आहे? सकाळचा, म्हणून तुम्ही म्हणणार गुड मॉर्निंग. काय म्हणणार तुम्ही? गुड मॉर्निंग. म्हणजे अशा प्रकारे सिच्युएशन कोणती आहे त्या सिच्युएशननुसार तुम्ही काय म्हणायचं हे तुम्हाला समजलं पाहिजे. मग असं आता बघा, आपल्या अशा अनेक सिच्युएशन्स आहेत. आता अभिनंदन करणे, आता बऱ्याच वेळेला तुम्हाला अभिनंदन करण्याच्या सिच्युएशन्स येतात. बघा, असं समजा की आवर क्लास हॅज ओन द फायनल मॅच अँड ऑल स्टुडंट्स मेड देअर फेवरेट टीचर. बघा की आपल्या वर्गानं फायनल मॅच जिंकली आणि आपला वर्ग त्यांच्या फेवरेट टीचर म्हणजे आवडत्या शिक्षकांना भेटायला गेला. काय म्हणतील रे शिक्षक? ही उडसे शिक्षक काय म्हणतील तर अभिनंदन करतील. कसे करतील तर त्यासाठी हे शब्द आहेत. कॉंग्रॅट्स, कॉंग्रॅच्युलेशन, एक्सलंट, कॉंग्रॅट्स अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन अभिनंदन, एक्सलंट खूप उत्कृष्ट, ग्रेट वाह महान काम, ब्रेवो शब्बास, वेल डन खूप सुंदर, वंडरफुल आहा, मार्वलस अप्रतिम, हाऊ स्वीट किती गोड, हाऊ ब्युटिफुल किती सुंदर. म्हणजे हे सगळं शिक्षक म्हणतील का रे? नाही, पण यातले काही म्हणतील. मग हाऊ ब्युटिफुल हे कुठं तुम्हाला अभिनंदन करावं लागेल, हाऊ स्वीट हे कुठं करावं लागेल, मार्वलस अप्रतिम हे कुठं करावं लागेल. म्हणजे याचे प्रसंग ठरलेले आहेत आणि प्रसंगानुसार तुम्हाला अभिनंदन करण्यासाठी योग्य ती एक्सप्रेशन्स, वाक्य जे आहेत याला स्टॉक एक्सप्रेशन्स म्हणतो आपण, नित्याची अभिव्यक्ती म्हणतो, हे अभिव्यक्ती तुम्हाला करावी लागणार आहे. बऱ्याचदा तुम्हाला तुमच्या मित्राला मैत्रिणीला शुभेच्छा द्यायच्या असतात. बघा, तुमचा मित्र किंवा मैत्रिणी, युअर फ्रेंड इज गोइंग टू अपियर द एक्झाम, तो आता परीक्षेला चाललाय, व्हॉट विल यू से. आता मित्र परीक्षेला चाललाय, आपण काय म्हणणार? ऑल द बेस्ट. आपण काय म्हणणार? ऑल द बेस्ट. तुमचा मित्राचा बर्थडे आहे, तुमच्या मित्राचा काय आहे? बर्थडे आहे, वाढदिवस आहे, व्हॉट विल यू से, तुम्ही काय म्हणणार? हॅपी बर्थडे. बघा, एक्झामला चाललाय, तुम्ही म्हणाल बेस्ट लक. बर्थडे असेल, तुम्ही काय म्हणणार? मेनी मेनी हॅपी रिटर्न्स ऑफ द डे, हा दिवस आनंदाचा पुन्हा पुन्हा यावं. किंवा नवीन वर्ष आहे, नवीन वर्षाची शुभेच्छा तुम्ही देणार, कसं देणार? विश यू अ हॅपी न्यू इयर, तुला हे वर्ष सुख समृद्धीचं नवं वर्ष आनंदाचं जाऊ. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही शुभेच्छा, आनंदी काळात तुम्ही वेगवेगळ्या शुभेच्छांच्या वाक्यांचा वापर करू शकता. याच्यासाठी मित्रांनो सिच्युएशन गरजेची आहे. तुम्हाला इथं प्रसंग काय आहे, प्रसंग काय आहे हे कळणं गरजेचं आहे. याच्यासाठी जो क्ल्यू दिलेला असतो तो क्ल्यू तुम्ही काळजीपूर्वक पाहणं गरजेचं आहे.
बघा, त्याचबरोबर काही वेळेला तुम्हाला स्वागत वेलकम करावं लागतं आणि त्याच्यासाठी काही वाक्य तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. बघा, आता वेलकम करताना हॅलो, हाऊ आर यू हे तर वापरतोच. ग्लॅड टू मीट यू, एखादा आला आणि आपण त्याला म्हटलं ग्लॅड टू मीट यू, तुम्हाला भेटून आनंद झाला, हाऊ आर यू, तुम्ही कसे आहात. आणि मग काही आपल्याला डे टू डे सिच्युएशन्स माहीत आहेत. आता गुड, एम म्हणजे मॉर्निंग, गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून, गुड इव्हनिंग, गुड नाईट. बघा, वेन यू मीट ॲट द मॉर्निंग, गुड मॉर्निंग. वेन यू मीट ॲट द आफ्टरनून, गुड आफ्टरनून. वेन यू मीट ॲट द इव्हनिंग, गुड इव्हनिंग. आणि वेन यू से गुड बाय ॲट नाईट, एकाला आपण संध्याकाळी झोपण्यापूर्वी बिफोर स्लीपिंग काय म्हणतो, गुड नाईट. काय म्हणतो, गुड नाईट. म्हणजे गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून, गुड इव्हनिंग आणि गुड नाईट हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. हे स्वागत करतानाचे किंवा निरोप घेतानाचे काही याच्यामध्ये शब्द आहेत. ठीक आहे. बघा, आभार मानणे. आता बऱ्याच वेळेला आपल्याला आभार मानावं लागतं. त्यावेळेला आपण काय करायचं, तर काही वाक्य आहेत बघा. थँक्स, थँक्यू, थँक्स अ लॉट, थँक्यू व्हेरी मच. आभारी आहे, सगळ्यांचा अर्थ काय, आभारी आहे. मग आभार मानलं आपण, एखाद्याला थँक्स म्हटलं तर समोरच्याने बी उत्तर काहीतरी आपल्याला दिलं पाहिजे. म्हणजे आपलं जे आभार आहे ते त्यानं ॲक्सेप्ट केलं पाहिजे, स्वीकारलं पाहिजे. मग आभार स्वीकारायचं म्हणजे काय करायचं, तर त्यानंही काहीतरी बोललं पाहिजे. तोही एक शिष्टाचार आहे. आणि तो शिष्टाचार बोलण्याचा कसा आहे, जर एखाद्यानं आभार मानलं तर तुम्ही म्हणू शकता यू आर वेलकम, तुमचं स्वागत आहे, दॅट्स ऑल राईट, ते ठीक आहे. नो मेन्शन प्लीज असू द्या, त्याचा उल्लेख कशाला करता. म्हणजे ही आभार मानल्यानंतर आभार स्वीकारण्याची वाक्य आहेत. यू आर वेलकम, दॅट्स ऑल राईट, नो मेन्शन प्लीज. याचा सराव करा विद्यार्थी मित्रांनो. आता बऱ्याच वेळेला आपल्याला निरोप घ्यावा लागतो. निरोप घेताना आपण काय करतो, तर बघा, बाय, बाय बाय, टाटा, सी यू अगेन, आपण पुन्हा भेटू, सी यू टुमॉरो, आपण उद्या भेटू. म्हणजे ही निरोप घेतानाची वाक्य आहेत, लक्षात ठेवा. तर अशा प्रकारे तुम्हाला काय करावं लागणार आहेत, ग्रीटिंग्स, अभिवादनाचा प्रसंगानुरूप, बघा, प्रसंगानुरूप वापर करावा लागणार आहे. आणि अचूक वापर तुम्हाला तो प्रश्न वाचल्यानंतर कळणार आहे की प्रश्नामध्ये नेमकं काय आहे आणि याला काय जुळेल. चला बघूया नमुना प्रश्न. बघा, रीड द सिच्युएशन काय म्हटलेलं आहे, इथं क्ल्यू दिलेला आहे, हा महत्वाचा आहे. सिच्युएशन म्हणजे प्रसंग, सिच्युएशन म्हणजे काय, प्रसंग. अँड सिलेक्ट द करेक्ट ग्रीट, आणि योग्य शुभेच्छा शोधायच्या. आता प्रसंग काय म्हटलंय बघा, वेन आवर क्लास ओन द फायनल मॅच. वेन म्हणजे जेव्हा आवर क्लास, आमचा वर्ग, ओन द फायनल मॅच, फायनल मॅच आमच्या वर्गाने जिंकली. आता इथं बघा, ओन द फायनल मॅच हा एक महत्वाचा आहे. म्हणजे आता मॅच जिंकली म्हणजे तुम्ही कसं आहात रे, आनंदी आहात. म्हणजे अँड वी ऑल मेट आवर क्लास टीचर, आम्ही सगळे आमच्या क्लास टीचरांना भेटलो. ही सेड, क्लास टीचर काय म्हणतील, आता मॅच तुम्ही जिंकून आलाय, तुम्ही एक चांगली कामगिरी करून आलाय. मग अशा वेळेला तुमचे शिक्षक काय म्हणतील, तर त्या पर्यायातला अर्थ तुम्हाला माहीत असणं गरजेचं. आलास, हाऊ सॅड, अरे अरे किती वाईट. आता मॅच जिंकून आल्यावर अरे अरे किती वाईट कोण म्हणेल का, नाही. आय डिडंट लाईक दिस, मला हे तुमचं आवडलेलं नाही. हां, मॅच जिंकून आलाय म्हणजे तुम्ही वेल्डन कामगिरी करून आलाय आणि शिक्षक म्हणतील का आवडलेलं नाही, नाही, हे असूच शकत नाही. यू डिड व्हेरी बॅड, तुम्ही खूप वाईट केलंय. हां, असं होईल का, यू डिड व्हेरी बॅड असं होईल का, नाही. मग शेवटचं काय बघा, कॉंग्रॅच्युलेशन, आय एम प्राऊड ऑफ यू. मुलांनो, कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन तुमचं, आय एम प्राऊड ऑफ यू, मला तुमचा अभिमान आहे. बघा, मॅच जिंकून आलाय, तुमचं अभिनंदन, मला तुमचा अभिमान आहे. म्हणजे अशा प्रकारे इथं तुम्हाला पर्याय क्रमांक 4 असं हे उत्तर याचं येईल. म्हणजे प्रसंग हा मॅच जिंकण्याचा आहे, म्हणजे अभिनंदन करण्याचा आहे, म्हणून इथं कॉंग्रॅच्युलेशन. चला नेक्स्ट क्वेश्चन. बघा, हा जो प्रश्न आहे 2017ला परीक्षेला आलेला प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. काय प्रश्न आहे बघा काळजीपूर्वक. अजय, बघा, चूज द करेक्ट ग्रीटिंग, योग्य आपल्याला इथं शुभेच्छा स्वीकारायच्या. अजय वॉज इल, बघा, अजय इल म्हणजे आजारी होता. अँड ऋषिकेश व्हिजिटेड हिम इन द हॉस्पिटल, आणि ऋषिकेशनं काय केली, हॉस्पिटलमध्ये अजय आजारी आहे म्हणून त्यानं भेट दिली. ही सेड, तो म्हणाला, कधी कधी म्हणाला, पुढचं महत्वाचं आहे, बिफोर लिव्हिंग द हॉस्पिटल. आणि ऋषिकेश या मित्राशी गप्पा मारल्यानंतर ऋषिकेश म्हणला मी आता जातो. आणि त्याला सोडण्यापूर्वी, हॉस्पिटलमधनं त्याला सोडण्यापूर्वी किंवा त्याचं ठिकाण सोडण्यापूर्वी तो ऋषिकेश काय म्हणाला. आता बघा, आपण म्हणतो, आपण हॉस्पिटलमध्ये जरी आपल्या एखाद्या नातेवाईकाला, मित्राला भेटायला गेलो तर आपण म्हणतो लवकर बरे व्हा, काळजी घ्या, लवकर बरे व्हा. आता हे लवकर बरे व्हा असं एक्सप्रेशन इंग्लिशमध्ये काय आहे आपण चला बघूया. वेलकम, बघा, जाताना तो म्हणेल का तुझं स्वागत आहे, झालं, तुला बरं झालं, तुला झालं ते, असं म्हणेल का, आजार नाही म्हणणार. गो टू अनदर डॉक्टर, दुसऱ्या डॉक्टरला जाऊन भेट, नाही म्हणणार असं तो पण. कॉंग्रॅच्युलेशन, आजारी पडलास, तुझं अभिनंदन, मरेल का तो, नाही म्हणणार. मग गेट वेल सून, तू लवकर बरा हो,
गेट वेल सून. ही सेड गेट वेल सून बिफोर लिव्हिंग हॉस्पिटल. तू लवकर बरा हो असं तो म्हणेल. म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, प्रसंगानुरूप वापरायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा काय म्हटलेलं आहे. सिलेक्ट द करेक्ट ऑप्शन. बरोबर पर्याय निवडा. ऑप्शन म्हणजे पर्याय. 2018चा हा प्रश्न आहे. वेदांत अँड हिज टीम ओन द फुटबॉल मॅच. बघा वेदांत आणि त्याच्या टीमनं फुटबॉल मॅच ओन केलेली आहे, जिंकलेली आहे. देअर फ्रेंड सेड. आणि मॅच जिंकल्यानंतर बाकीचे जे मित्र होते त्यांचे ते म्हणाले. काय म्हणाले बघा. कॉंग्रॅच्युलेशन, बेस्ट ऑफ लक, हॅपी बर्थडे, गुड बाय. आता आपण निरोप घेतोय का? नाही, हे येणार नाही. हॅपी बर्थडे वाढदिवस आहे का या प्रसंगात? नाही. आता बेस्ट लक कधी म्हणतो? तर ज्यावेळी आपण परीक्षा अपेअर करायला जातो, एक्झामिनेशन अपेअरिंग असेल तर म्हणतो, म्हणजे नाही. आता म्हणजे मॅच जिंकली, आनंदाचा प्रसंग आहे, म्हणजे त्याचं अभिनंदन केलं पाहिजे. म्हणून पर्याय क्रमांक 1 कॉंग्रॅच्युलेशन्स. पर्याय क्रमांक 1 काय? कॉंग्रॅच्युलेशन्स. चला नेक्स्ट क्वेश्चन बघा विद्यार्थी मित्रांनो. लुक ॲट द ग्रीटिंग कार्ड. खाली एक ग्रीटिंग कार्ड दिलेलं आहे, याच्याकडे पहा. लुक ॲट द ग्रीटिंग कार्ड. तुम्ही ग्रीटिंग कार्ड वाचता, तुम्हाला आवडतात ते बघा. रीड द मेसेज आणि त्याच्यावर एक संदेश आहे. अँड चूज द प्रॉपर डेट. आणि ह्या संदेशाला योग्य डेट निवडायचे. 2019चा हा प्रश्न आहे परीक्षेचा. बघा काय म्हटलेलं आहे मित्रांनो. ग्रीटिंग कार्ड रीड करूया आपण पहिल्यांदा. डिअर टीचर, वी लव्ह यू सो मच. प्रिय गुरुजी, वी लव्ह यू सो मच. आम्ही तुमच्यावर खूप प्रेम करतो. युअर स्टुडंट्स, तुमचे विद्यार्थी. आता शिक्षकांना आपण कधी ग्रीट करतो रे? तर शिक्षकांना आपण 2 गोष्टीला ग्रीट करतो. एक म्हणजे टीचर्स डे. बघा टीचर्स डे आणि ज्यावेळी गुरुपौर्णिमा असेल त्यावेळी. हे 2च दिवस असतात की आपण शिक्षकांना काय करतो? त्यांना ग्रीट करतो. बघा मग आता टीचर्स डे कधी आहे तर तुम्हाला त्याची तारीख माहीत पाहिजे. टीचर्स डे कधी आहे त्याची तारीख तुम्हाला माहीत पाहिजे. त्याची तारीख आहे 5 सप्टेंबर. मग बघा ऑन 5 सप्टेंबर, ऑन 15 ऑगस्ट, 2 ऑक्टोबर अँड 14 नोव्हेंबर. आता याचं उत्तर काय आहे? टीचर्स डे कधी असतो तर 5 सप्टेंबरला. म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. परंतु बाकीचं काय आहे हेही माहीत पाहिजे. बघा आता जर समजा आपण जर म्हटलं हॅपी रिपब्लिक डे, तर मग ह्याची तारीख कुठली आहे शोधायची. हॅपी बघा डिअर टीचर वी लव्ह यू सो मच आणि खाली म्हटलं हॅपी इंडिपेंडन्स डे. बघा मग आता इंडिपेंडन्स डे कधी असतो तेही माहीत पाहिजे. रिपब्लिक डे कधी असतो तोही माहीत पाहिजे. म्हणजे 15 ऑगस्ट काय आहे तर इंडिपेंडन्स डे आहे. मग 2 ऑक्टोबर काय आहे बघा तर गांधी ॲनिव्हर्सरी आहे. महात्मा गांधी बर्थ ॲनिव्हर्सरी आहे. मग 14 नोव्हेंबर काय आहे तर चिल्ड्रन डे आहे. बघा हॅपी चिल्ड्रन डे म्हणू शकतो, बालदिन आहे. म्हणजे बाकीचे पर्याय कशाला लागू पडतात हेही तुम्ही शोधा. म्हणजे या पद्धतीने जर अभ्यास केला तर तुमचा स्टडी काय होईल? वाढल आणि अभ्यासाच्या कक्षा तुमच्या ब्रॉड होतील, रुंदावतील. विद्यार्थी मित्रांनो 2019चा हा प्रश्न बघा. चला नेक्स्ट क्वेश्चन बघा मित्रांनो. या ठिकाणी 2020चा हा प्रश्न आहे. काय म्हटलंय बघा. चूज द करेक्ट ऑप्शन. योग्य पर्याय निवडायचा आहे. आणि इथं पण मेसेज दिलेला आहे बघा. मेनी मेनी हॅपी रिटर्न्स ऑफ द डे असा मेसेज आहे. 2020चा हा परीक्षेचा स्कॉलरशिपच्या बोर्डाचा प्रश्न. द मेसेज इज अबाउट आणि खाली म्हटलंय की हा मेसेज कशाविषयी आहे. आता मेनी मेनी हॅपी रिटर्न्स ऑफ द डे कशाविषयी असतो आपल्याला सांगायलाच नको. हा मेसेज असतो बर्थडे, जन्मदिनाच्या शुभेच्छा. कुठं आहे बघा बर्थडे तर पर्याय क्रमांक 3 मध्ये बर्थडे आहे. डोळं झाकून तुम्ही काय करायचं या सिच्युएशनला बर्थडे. द मेसेज इज अबाउट द बर्थडे असं म्हटलेलं आहे. मग आता वेडिंग. आता वेडिंगचा अर्थ काय तर लग्न. हेही तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. हॅपी न्यू इयर. बघा न्यू इयर नवीन वर्षाचं. जर्नी. जर्नी म्हणजे काय तर प्रवास. बघा आता एखादा जर प्रवासाला निघाला तर तुम्ही म्हणू शकताय हॅपी जर्नी. काय म्हणू शकताय बघा. जर प्रवासाला निघालाय तर तुम्ही म्हणणार हॅपी जर्नी. जर नवीन वर्ष असेल तर तुम्ही काय म्हणणार आहेत? हॅपी न्यू इयर. काय म्हणणार तुम्ही? हॅपी न्यू इयर. आणि बर्थडेचं जर बघितलंच आपण आता. जर वेडिंग लग्न असेल तर तुम्ही काय म्हणणार? हॅपी वेडिंग, हॅपी ॲनिव्हर्सरी. लग्नाचा वाढदिवस असेल तर हॅपी ॲनिव्हर्सरी. अशा पद्धतीने तुम्हाला योग्य त्या सिच्युएशनला योग्य ते ग्रीटिंग्स काय करावं लागणार आहेत? वापरायला लागणार आहेत. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो तुम्ही सखोल अभ्यास करा आणि याच्यामधले पैकीचे पैकी गुण मिळवा. जर कोणी आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लवकर सबस्क्राईब करा, शेअर करा. थँक्यू व्हेरी मच.